आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. ख ख खमंग. ग ग कोकण तू. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. अभिनव फाउंडेशन सिंधुदुर्ग या सामाजिक संस्थेने यंदा सावंतवाडी शहरात प्रथमच माझा वेंगुर्ला संचलित खेळ आठवणीतील या उपक्रमाद्वारे लुप्त झालेल्या खेळांचं आयोजन करण्यात आलं आहे. सावंतवाडी वासियांसाठी खास पर्वणी ठरणार आहे. मोबाईलच्या काळात गेल्या 20-25 वर्षात लुप्त झालेल्या क्रीडा प्रकारांना नव्या पिढीला अवगत करण्यासाठी व एक खेळ जे लोक खेळले आहेत अशा सर्व नागरिकांसाठी त्यांच्या बालपणातील रम्य आठवणी जागवण्यासाठी अभिनव फाउंडेशन सिंधुदुर्ग या सामाजिक संस्थेनं यंदा सावंतवाडी शहरात प्रथमच माझा वेंगुर्ला संचलित खेळ आठवणीतील या उपक्रमाद्वारे लुप्त झालेल्या विटीदांडू, हुतुतू, टायर फिरवणे, पकडापकडी, तळ्यात मळ्यात, सागरगोट्यात, लंगडी, आईचा रुमाल असे जवळपास 20हून अधिक क्रीडा प्रकार खेळण्याची संधी नागरिकांना उपलब्ध करून दिली आहे. जे नागरिक आपल्या बालपणात हे खेळ खेळले आहेत ते नागरिकही या क्रीडा प्रकारात भाग घेऊ इच्छितात. जास्तीत जास्त पालकांनी आपल्या मुलांसहित या महोत्सवात येऊन मुलांना हे खेळ शिकून खेळण्यास प्रोत्साहित करावं असं आवाहन करण्यात आलं आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.